नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे ऑल इन वन। महागाई भत्त्याच्या थकबाकीसाठी कर्मचाऱ्यांचे मंगळवारी आंदोलन। 18 महिन्याच्या थकीत महागाई भत्त्यासंदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी। काय आहे बातमी जाणून घेण्यासाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहावा। व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा। अद्याप माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास खालील लाल रंगाच्या सबस्क्राईब बटणाला क्लिक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कर्मचारी आणि पेन्शनरसाठीच्या महत्त्वपूर्ण बातम्या आपणापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील। चला तर मग बघूयात काय आहे बातमी। महागाई भत्त्याच्या थकबाकीसाठी कर्मचाऱ्यांचे मंगळवारी आंदोलन। केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांनी महागाई भत्त्याची थकबाकी मिळावी म्हणून 7 सप्टेंबरला देशव्यापी आंदोलनाचा इशारा दिला आहे। केंद्र सरकारी कर्मचारी संघटनाचा महासंघ असलेल्या कॉन्फेडरेशन ऑफ सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉईज अँड वर्कर्सच्या नेतृत्वात हे आंदोलन होणार आहे। कोरोनाच्या परिस्थितीमुळे केंद्र सरकारने कर्मचारी आणि अधिकारी तसेच निवृत्तीवेतन धारकांचा 1 जानेवारी 2020 पासून 30 जून 2021 पर्यंतचा महागाई भत्ता गोठवला आहे। विशेष म्हणजे 1 जुलै 2021 पासून केंद्र सरकारचे कर्मचारी आणि अधिकारी तसेच निवृत्तीवेतन धारकांना महागाई भत्ता देण्याला हिरवी झेंडी दाखवली, मात्र महागाई भत्त्याची जुनी थकबाकी देण्याचे नाकारले। त्यामुळे कर्मचारी संघटनांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे। 7 सप्टेंबरचे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे आंदोलन देशातील प्रत्येक राज्याच्या राजधानीत होणार आहे। कोरोनामुळे झालेल्या प्राणहानीसाठी केंद्र सरकारने 15 लाखाची आर्थिक मदत करण्याची मागणीही संघटनेने केली आहे। त्याचप्रमाणे केंद्र सरकारचे कर्मचारी तसेच त्यांच्या कुटुंबियांच्या खासगी रुग्णालयात झालेल्या उपचाराच्या खर्चाची परतफेड सरकारने करावी अशी मागणी करत संघटनेने म्हटले की केंद्रीय स्वास्थ्य योजनेच्या रुग्णालयातून सर्व केंद्रीय कर्मचारी तसेच त्यांच्या कुटुंबियांचे कोरोना लसीकरण करण्यात यावे। मित्रांनो, महागाई भत्त्याच्या थकबाकी संदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी। थकबाकीसाठी कर्मचारी संघटना आक्रमक। अशाच प्रकारच्या कर्मचारी आणि पेन्शनरसाठीच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा।